अवे आता सांगली जिल्ह्याचाच एक कोरोना अपडेट. सांगली जिल्ह्यात कोरोना संसर्ग कमी होत आहे, मात्र पॉझिटिव्हिटी रेट कमी येत असला तरी नागरिकांनी काळजी घेत राहण्याची गरज आहे. आज ग्रामीण भागात एक तर शहरी भागात 0 आणि महापालिका क्षेत्रात 3 नवे रुग्ण आढळलेत. आज दिवसभरात 4 जणांना बाधा झाल्याचे दिसून आले. आज दिवसभरात झालेल्या RT-PCR चाचणीत 300 जणांचे स्वॅब तपासले, त्यात 3 जण कोरोनाबाधित आढळले, तर अँटीजेन चाचणीत 637 जणांचे स्वॅब तपासले, त्यामध्ये 1 जण कोरोनाबाधित आढळले. आज आढळलेल्या 4 कोरोनाबाधित रुग्णांमध्ये मिरज तालुक्यात 0, आटपाडी तालुक्यात 1, कडेगाव 0, खानापूर 0, पलूस 0, तासगाव 0, जत 0, कवटेमका 0, शिराळा 0, वाळवा 0 इत्यादी जणांना बाधा झाली आहे. सध्या 66 जणांवर उपचार सुरू आहेत, त्यापैकी 12 जण चिंताजनक आहेत. ही होती जिल्ह्यातील कोरोनाविषयी संपूर्ण माहिती.